आपण पाहतोय स्टँडर्ड 10 पेपर फर्स्ट टॉपिक नंबर सेकंड पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स याचा आपण हा तिसरा पार्ट किंवा तिसरा व्हिडिओ पाहतोय. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्शन टू आणि स्टार्ट्स पाहिलेला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण न्यूलँड्स लॉज ऑफ ऑक्टेव्ह पाहिलेला आहे. आजच्या पार्टमध्ये आपण तिसऱ्या पार्टमध्ये किंवा तिसऱ्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल हा पॉईंट किंवा हा पिरियडिक टेबल मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर स्टार्ट करूयात. बघा मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल एकदम सोपं आहे, जास्त अवघड नाही आहे. बघा द रशियन सायंटिस्ट दिमित्री मेंडेलिव्ह डेव्हलप्ड द पिरियडिक टेबल ऑफ एलिमेंट्स ड्युरिंग द पिरियड 1869 to 1972 AD. Mendeleev's periodic table is the most important step in the classification of elements. एलिमेंट्सच्या क्लासिफिकेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्टेप, सर्वात महत्त्वाची स्टेप किंवा सर्वात महत्त्वाचा पिरियडिक टेबल पहिला कोणता आहे? मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल. मेंडेलीव कन्सिडर्ड द फंडामेंटल प्रॉपर्टी ऑफ एलिमेंट्स नेमली ॲटॉमिक मास. आणि यानं फंडामेंटल बेसिक प्रॉपर्टी कोणती लक्षात घेतली मेंडेलिव्हजने? ॲटॉमिक मास. As started and arranged the 63 elements known at that time in increasing order of their atomic masses. कोणती फंडामेंटल प्रॉपर्टी विचारात घेतली? ॲटॉमिक मास. आणि त्या काळी 63 एलिमेंट्स माहीत होते मेंडेलिव्हच्या काळी. सगळेचे सगळे 63 एलिमेंट्स त्याने अरेंज केले. कसे अरेंज केले? इनक्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. ॲटॉमिक मासेसच्या इन्क्रीजिंग ऑर्डरने ते काय केले? एलिमेंट अरेंज केले. देन हिज ट्रान्सफॉर्म देम इन टू अ पिरियडिक टेबल. आणि हे एलिमेंट कशामध्ये ट्रान्सफॉर्म केले? कशामध्ये बदलले? पिरियडिक टेबलमध्ये. टेबल ऑफ एलिमेंट्स अकॉर्डन्स विथ द फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टी ऑफ दीज एलिमेंट्स. बघा फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीच्या अकॉर्डिंगली काय केले? हे एलिमेंट एका टेबलमध्ये काय केले? ट्रान्सफॉर्म केले. लक्षात राहू देत. पहिल्यांदा काय लक्ष ठेवणार आहे? बेसिक किंवा फंडामेंटल प्रॉपर्टी कोणती विचारात घेतली? ॲटॉमिक मास घेतली. टेबल कसा अरेंज केला? इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेस. इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेस. आणि हे विचारात घेऊन त्याने कशामध्ये हे अरेंज केले? एका टेबलमध्ये अरेंज केले अकॉर्डन्स विथ. आणि काय विचारात घेतलं त्यानं? फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ दीज एलिमेंट्स. म्हणजे काय? ॲटॉमिक मासेस, फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज विचारात घेऊन एका टेबलमध्ये काय केले? एलिमेंट्स अरेंज केले. बघा नेक्स्ट, Mendeleev organized the periodic table on the basis of chemical and physical properties of elements. बघा टेबल ऑर्गनाइज केला कशाच्या बेसिसवरती? फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज कशाच्या? एलिमेंट्स आहे. देर वॉज द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ हायड्राइड्स अँड ऑक्साइड्स. त्यानं केमिकल प्रॉपर्टीमध्ये काय विचारात घेतलं? तर मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ हायड्राइड्स आणि ऑक्साइड्स म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन बरोबर हायड्रोजन आणि ऑक्सिजन बरोबर ते एलिमेंट कंबाईन झाल्यानंतर काय तयार होतील? त्याचे हायड्राइड्स आणि ऑक्साइड्स हे विचारात घेतलं. तुम्ही टेबल पाहू शकता या ठिकाणी. बघा या ठिकाणी बघा हे काय झाले? हायड्राइड्स आणि हे ऑक्साइड्स. हे काय झाले? हायड्राइड्स म्हणजे नायट्रोजन हायड्रोजन बरोबर कंबाईन झाल्यानंतर काय तयार होणार आहे? NH3 आणि ऑक्सिजन बरोबर N2O5 असं काय घेतलं त्याने? केमिकल प्रॉपर्टीज काय घेतल्या? विचारात घेतल्या. बघा अशा केमिकल प्रॉपर्टीज काय घेतल्या? विचारात घेतल्या. लक्षात राहू देत. बघा आणि कसे केमिकल फॉर्म्युले तयार करतायत हायड्रेट्स आणि ऑक्साईडचे ते विचारात घेतले. त्यानंतर फिजिकल प्रॉपर्टीज कोणत्या विचारात घेतल्या? मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट अँड डेन्सिटी. मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, डेन्सिटी. केमिकल प्रॉपर्टीज कोणत्या विचारात घेतल्या? रिॲक्शन विथ हायड्रोजन अँड ऑक्सिजन. हायड्रोजन आणि ऑक्सिजन बरोबर होणारी रिॲक्शन म्हणजे हायड्रेट्स आणि ऑक्साइड्स तयार होतील. आणि फिजिकल प्रॉपर्टीज कोणत्या घेतल्या? मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट अँड डेन्सिटीज ऑफ द एलिमेंट्स अँड देअर हायड्रेट्स अँड ऑक्साइड्स. लक्षात राहू देत. कोणत्या प्रॉपर्टीज घेतल्या? मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, डेन्सिटी ह्या फिजिकल प्रॉपर्टी झाल्या. आणि हायड्रोजन आणि ऑक्सिजन बरोबर रिॲक्शन होऊन काय तयार होणार आहेत? हायड्रेट्स आणि ऑक्साइड्स. हे कोणते झाल्या? केमिकल प्रॉपर्टीज झाल्या. Mendeleev फाउंड दॅट एलिमेंट विथ सिमिलर फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज रिपीट आफ्टर डिफिनाइट इंटरवल. त्याच्या लक्षात आलं की एलिमेंट्स काय करतात? जर आपण इन्क्रीजिंग ऑर्डरने जर काय केले? एलिमेंट अरेंज केले तर काय होतात? एका ठराविक काळानंतर त्याच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज काय होतात? रिपीट होतात. केमिकल आणि फिजिकल प्रॉपर्टीज काय होतात? रिपीट होतात. त्यामुळेच कशामध्ये अरेंज होतात? ते टेबलमध्ये अरेंज होतात. ऑन द बेसिस ऑफ फाइंडिंग मेंडेलीव स्टेटेड द फॉलोइंग पिरियडिक लॉ. आणि ह्या फाइंडिंगवरतीच त्याने काय केलं? पिरियडिक लॉ काय केला? तयार केला. पिरियडिक प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पिरियडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक masses.
एलिमेंटच्या प्रॉपर्टीज ह्या काय आहेत, पिरियडिक फंक्शन आहेत. कशाच्या, त्याच्या ॲटॉमिक मासेसच्या. म्हणजे काय केलं, ॲटॉमिक मासेस काय केले, एलिमेंट कसे अरेंज केले, इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक मासेस. त्याच्याबरोबर काय विचारात घेतला, फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स, आणि एक टेबल अरेंज केला, आणि त्यामुळे एक लॉ तयार झाला. कोणता लॉ, प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पिरियडिक फंक्शन, प्रॉपर्टीज ऑफ एलिमेंट्स आर पिरियडिक फंक्शन ऑफ देअर ॲटॉमिक masses. The vertical columns in the Mendeleev's periodic table are called group. जे वर्टिकल कॉलम्स आहेत, वर्टिकल म्हणजे काय, असे उभे कॉलम्स आहेत, त्यांना काय म्हणायचं आहे, त्यांना काय म्हणायचं, ग्रुप. काय म्हणायचं, ग्रुप. लक्षात राहू देत, काय म्हणायचं, ग्रुप्स. इथं लक्षात, ह्या वर्टिकल कॉलम जे आहेत असे, हे वर्टिकल कॉलम आहेत, ह्यांना काय म्हणायचं, ग्रुप्स. काय म्हणायचं, ग्रुप्स. आणि हॉरिझॉन्टल रोज आहेत बघा, हॉरिझॉन्टल रोज आर कॉल्ड पिरियड्स. आणि हॉरिझॉन्टल रो आहेत असे, ह्यांना काय म्हणायचं, पिरियड्स. लक्षात राहू देत, वर्टिकल कॉलम आहेत असे, ह्यांना काय म्हणायचं, ग्रुप्स. वर्टिकल कॉलम्स आर कॉल्ड ग्रुप्स. आणि जे हॉरिझॉन्टल रोज आहेत त्यांना काय म्हणायचं, पिरियड्स म्हणायचं. लक्षात राहू देत, वर्टिकल कॉलम्स आर कॉल्ड ग्रुप अँड वर्टिकल कॉलम्स आर कॉल्ड ग्रुप्स. वर्टिकल कॉलम्स आर कॉल्ड ग्रुप्स आणि हॉरिझॉन्टल रोज आर कॉल्ड पिरियड्स. लक्षात राहू देत, वर्टिकल कॉलम आहेत, उभे कॉलम आहेत, त्यांना काय म्हणायचं, ग्रुप्स. उभे जे आहेत कॉलम त्यांना काय म्हणायचं, ग्रुप्स म्हणायचं. आणि वर्टिकल कॉलम आहेत त्यांना काय म्हणायचं, ग्रुप्स म्हणायचं. आणि हॉरिझॉन्टल रोज आहेत असे, त्यांना काय म्हणायचं, पिरियड्स म्हणायचं. हे काय झाले, आडवे काय झाले, पिरियड झाले, आणि उभे काय झाले, ग्रुप्स झाले. काय झाले, ग्रुप्स. आता एक बघूयात बघा, हायड्रोजन कोणत्या ग्रुपमध्ये आहे, फर्स्ट ग्रुपमध्ये. आणि कोणत्या पिरियडमध्ये आहे, फर्स्टमध्ये. हायड्रोजनची पोझिशन काय झाली, ग्रुप फर्स्ट आणि पिरियड फर्स्ट. ग्रुप फर्स्ट, पिरियड फर्स्ट. आता कॅल्शियमची पोझिशन कुठं झाली, कोणता ग्रुप येतो बघा, 1 2 3 4 5 6 7. 7 नंबर ग्रुप. आणि पिरियड नंबर 3. म्हणजे हा क्लोरीन कुठं आहे, 7 नंबर ग्रुपमध्ये आणि 3 नंबर पिरियडमध्ये. अशी काय ती काय झाली, क्लोरीनची काय झाली, पोझिशन झाली. म्हणजे ग्रुप्स आणि पिरियड्स करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल काय आहे की आपल्याला त्याची पोझिशन लक्षात लगेच येते. बघा खाली दिले बघा, इन जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कंपाऊंड शोन R2O, R2O3, etc. in upper part of Mendeleev periodic table are written as R2O. म्हणजे हे वरती लिहिलेलं आहे त्यांनी R2O. हे आता सध्या कसं लिहितात, खाली लिहितात असं, R2O म्हणजे 2 आहे ते कुठे लिहितात, खाली लिहितात. किंवा R2O3 असं वरती लिहिलेलं आहे ते सध्या कुठे लिहितात, असं खाली लिहितात, R2O3 असं खालच्या बाजूला लिहितात. पहिले वरती लिहित होते, आता कुठे लिहितात, त्याच्या बेसपाशी पायाजवळ लिहितात. बघा, Introduction to Scientist. Dmitry Mendeleev was a professor in St. Petersburg University. He made the separate card for every known element showing the atomic masses. त्याने काय केलेले, मेंडेलिव्हने स्पेशल कार्ड प्रत्येक एलिमेंटसाठी तयार केलेले होते. हे अरेंज द कार्ड्स इन अकॉर्डन्स विथ द ॲटॉमिक मासेस. आणि हे कार्ड्स त्यांना ॲटॉमिक मासेस विचारात घेऊन किंवा ॲटॉमिक मासेसनुसार काय केले, हे कार्ड अरेंज केले. आणि प्रॉपर्टीज ऑफ द एलिमेंट्स विच रिझल्टेड इन द इन्व्हेन्शन ऑफ द पिरियडिक टेबल ऑफ एलिमेंट्स. आणि त्यांच्या प्रॉपर्टीज, कोणत्या प्रॉपर्टीज, केमिकल, फिजिकल प्रॉपर्टीज आणि ॲटॉमिक मासेस, हे सगळं विचारात घेऊन त्यांनी कार्ड तयार केले. आणि त्यामुळेच काय तयार झाला, एक टेबल तयार झाला, त्यालाच काय म्हणतात, पिरियडिक टेबल ऑफ एलिमेंट. बघा एक क्वेश्चन आहेत तुमच्या कशामध्ये, टेक्स्टबुकमध्ये, ते पहिल्यांदा बघूया. थिंक अबाउट इट, पेज नंबर 19 वरती आहे. देर आर सम वॅकंट प्लेसेस इन Mendeleev's periodic table. In some of these places the atomic masses are seen to be predicted. Enlist the three of these predicted atomic masses along with their group and period. बघा काय करायचं आपल्याला, त्यांचे ग्रुप आणि पिरियड शोधायचे. आणि असे वॅकंट प्लेसेस म्हणजे ज्या ठिकाणी फक्त काय आहे, ॲटॉमिक मास लिहिलेलं आहे, त्या ठिकाणी एलिमेंट्स कोणतेही नाव नाही असं बघायचं. बघा या ठिकाणी 44 आहे, कोणत्या ग्रुपमध्ये आहे, 3rd नंबर ग्रुपमध्ये आहे. आणि कोणत्या, 4 नंबर पिरियडमध्ये आहे. त्यानंतर 68 ग्रुप नंबर 3, पिरियड नंबर 5. त्यानंतर 72 ग्रुप नंबर 4 आणि पिरियड नंबर 5. असे काय केलेले आहेत, वॅकंट प्लेसेस आहेत. वॅकंट प्लेसेस म्हणजे काय, फक्त ॲटॉमिक मासेस लिहिलेले आहेत. या ठिकाणी काय लिहिलेलं नाही आहे, त्यांच्या एलिमेंटची नावं लिहिलेली नाहीत, कारण ते फक्त ॲटॉमिक मासेस माहीत होते, ते एलिमेंट अजून पूर्ण डिस्कवर झालेली नव्हती. बघा 44, 68, 72. ग्रुप 3rd, पिरियड 4, ग्रुप 3rd, पिरियड 5, ग्रुप 4, पिरियड 5. येते लक्षात, तुम्ही टेबलमध्ये जाऊन बघू शकता. बघा नेक्स्ट, ड्यू टू अनसर्टिनिटी इन द नेम्स ऑफ सम ऑफ एलिमेंट्स, अ क्वेश्चन मार्क इज इंडिकेटेड
बिफोर द सिम्बॉल इन द मेंडेलिव्स पिरियडिक टेबल. व्हॉट आर सच सिम्बॉल्स? काय केलेलं मेंडेलिव्ह पिरियडिक टेबलमध्ये काय काय इलिमेंटच्या काय काय बॉक्सेसमध्ये काय आहेत क्वेश्चन मार्क आहेत बघा. ह्या ठिकाणी डी आय काय आहे, ह्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे 138 त्याचा ॲटॉमिक मास लिहिलेला क्वेश्चन मार्क आहे. ER आहे, ह्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे. LA ह्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहे. CA ह्या ठिकाणी क्वेश्चन मार्क आहेत. म्हणजे असे काय आहेत क्वेश्चन मार्क आहेत. काय आहेत क्वेश्चन मार्क आहेत. तर क्वेश्चन मार्क काय आहेत कारण त्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत. मेंडेलिव्हने प्रॉपर्टीज त्यांच्या सांगितल्या होत्या, परंतु ते एलिमेंट डिस्कवर झालेलं नव्हतं येतं लक्षात. आणि डिस्कवर झाल्यानंतर त्या ठिकाणी ते एलिमेंट काय झाले अरेंज झाले. त्यासाठी ते आहेत बघा. द मोस्ट प्रोबेबल रिझन फॉर द बिकॉज वेन मेंडेलिव्ह स्टार्टेड टू सॉर्ट द एलिमेंट्स इन टू what would be become the periodic table, not all the elements had been discovered. ज्यावेळी मेंडेलिव्हने पिरियडिक टेबल स्टार्ट केलेला तयार करायला त्यावेळी सगळे एलिमेंट डिस्कवर झाले नव्हते, फक्त 63 एलिमेंट्स डिस्कवर झाले आहेत. सध्या 118 आहेत बघा. हे रिकॉग्नाइज दॅट बेस्ड ऑन पिरियोडिसिटी सर्टन एलिमेंट्स आर लाईकली टू एक्झिस्ट. त्याच्या असं लक्षात आलं की काय काय एलिमेंट्स काय होऊ शकतात एक्झिस्ट म्हणजे काय अस्तित्वात असू शकतात. ते जस्ट हॅडंट बीन डिस्कवर्ड इट आणि ते लगेच काय होऊ शकतात डिस्कवर्ड होऊ शकतात. हिन्स दो सिम्बॉल्स कम्स विथ क्वेश्चन मार्क आणि त्याच्यामुळे ते सिम्बॉल क्वेश्चन मार्क त्या सिम्बॉल पुढे काय आला क्वेश्चन मार्क आला. म्हणजे त्याच्या प्रॉपर्टीज त्यांना प्रिडिक्ट केलेल्या होत्या, अंदाज लावलेला होता आणि ते एलिमेंट लवकरच काय होऊ शकतात डिस्कवर होऊ शकतात, म्हणून त्या ठिकाणी त्याने क्वेश्चन मार्क प्लेस केलेला होता. बघा त्या ठिकाणी बघा वाईट लिहिलेलं आहे 88 प्लस 88 DI 138 हे डिस्कवर झाल्यानंतर बघा वाय एलिमेंट डिस्कवर झालं सिम्बॉल आहे त्याचा आणि त्याने जे ॲटॉमिक मास सांगितलं होतं 88 ते काय आलं 88.906 हे लक्षात. मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये ग्रुप नंबर 3 मध्ये हे आहे त्यावेळेस आपण बघूयात. बघा म्हणजे काय या ठिकाणी 138 सांगितलं होतं 138.905 140 होतं 140.116 म्हणजे त्याने काय केलेलं होतं त्यांच्या प्रॉपर्टीज आधीच काय केलं होत्या त्यांना प्रॉपर्टीज माहीत होत्या. त्यांची ॲटॉमिक मास त्यानं काय केलेली होती जवळपास जवळपास ॲक्युरेटच होती. त्याच्यामुळे हे लवकरच एलिमेंट डिस्कवर होणार आहेत म्हणून त्या ठिकाणी काय केलं एलिमेंटच्या आधी क्वेश्चन मार्क त्याने ठेवलेला होता. बघा नेक्स्ट मेरिट्स ऑफ मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल. मेरिट्स बघूयात मेंडेलिव्हज पिरियडिक टेबलच्या. सायन्स इज प्रोग्रेसिव्ह. सायन्स नेहमी काय करणार आहे प्रोग्रेस करणार आहे. देर इज अ फ्रीडम इन सायन्स टू रिवाइज ओल्ड इन्फरन्स बाय युझिंग मोर ॲडव्हान्स मीन्स अँड मेथड्स डुईंग एक्सपेरिमेंट्स. जे आधी जे नॉलेज आपल्याला मिळालं आहे ते काय करू शकतो आपण रिवाइज करू शकतो, ते वाढवू शकतो कशाने वेगवेगळ्या मेथडने किंवा वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट करून. These characteristics of science are clearly seen in Mendeleev's periodic table आणि हे सायन्स मेंडेलिव्हच्या पिरियडिक टेबलमध्ये आपल्याला क्लिअरली दिसतं. While applying the law that the properties of elements are periodic function of their atomic masses to all known elements, Mendeleev arranged the elements with a thought that information available till then was not final but could change. आणि त्यानं टेबल जो अरेंज केलेला होता इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेसने त्याच्या असं लक्षात आलेलं होतं की ही जी इन्फॉर्मेशन आपल्याला जवळ आहे 63 एलिमेंटची ही इन्फॉर्मेशन फायनल नाही आहे, पुढे सुद्धा काय होऊ शकतात एलिमेंट डिस्कवर होऊ शकतात. ॲज अ रिझल्ट ऑफ दिस मेंडेलिव्हज पिरियडिक टेबल डेमॉन्स्ट्रेट्स द फॉलोइंग मेरिट्स आणि हे विचारात घेऊन खाली मेरिट्स आहेत मेंडेलिव्हच्या पिरियडिक टेबलमध्ये. बघा फर्स्ट मेरिट ॲटॉमिक मास ऑफ सम एलिमेंट्स वेर रिवाइज्ड so as to give the proper place in the periodic table in accordance with their properties. काय काय एलिमेंटचे ॲटॉमिक मासेस रिवाइज केले म्हणजे काय केले पुन्हा काय केले चेंज केले. फॉर एक्झाम्पल द प्रिव्हियसली डिटरमाइन द ॲटॉमिक मास ऑफ बेरिलियम 14.09. मेंडेलिव्हच्या पिरियडिक टेबलच्या आधी बेरिलियमचा ॲटॉमिक मास किती घेत होते 14.09. हे रिवाइज केलं हे चेंज केलं त्याच्या करेक्ट व्हॅल्यूमध्ये आणि हे किती आलं 9.4 अँड बेरिलियम वॉज प्लेस्ड बिफोर बोरॉन. त्याच्यामुळे बेरिलियम कुठे आला बोरॉनच्या पुढे. जर आपण न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टेव्हमध्ये बघितलं असेल तर काय करत होते बघा बेरिलियम हा बोरॉनच्या नंतर होता. बेरिलियम काय होता बोरॉनच्या नंतर होता, परंतु या ठिकाणी ॲटॉमिक मास रिवाइज केल्यामुळे बेरिलियम कुठे आला बोरॉनच्या पुढे आला. लक्षात राहू दे बेरिलियम कुठे आला बोरॉनच्या पुढे. आधी बोरॉन पुढे होता आणि बेरिलियम त्याच्या पाठीमागे होता कुठे न्यूलँड्स लॉज ऑफ ऑक्टेव्हमध्ये. परंतु हे रिवाइज केल्यानंतर ॲटॉमिक मास रिवाइज केल्यानंतर बेरिलियम कुठे आला बोरॉनच्या
पुढे आला. बघा लक्षात राहू देत. ॲटॉमिक मासेस ऑफ सम एलिमेंट्स, पहिलं मेरिट काय आहे, ॲटॉमिक मासेस ऑफ सम एलिमेंट्स वेर रिवाइज सो दॅट देम so as to give the proper place in the periodic table in accordance with their properties. For example, previously determined atomic mass of beryllium is 14.09 was changed to correct value 9.04 and beryllium was placed बिफोर बोरॉन. आणि त्याच्यामुळे बेरिलियम कुठे आला, बोरॉनच्या पुढे आला. हे पहिलं काय आहे त्याचं मेरिट आहे. सेकंड, मेंडेलिव्ह केप्ट सम वॅकंट प्लेसेस इन द पिरियडिक टेबल. मागाशीच आपण बघितलेलं आहे. मेंडेलिव्हने काय केले, पिरियडिक टेबलमध्ये काय काय वॅकंट प्लेसेस ठेवले. वॅकंट प्लेसेस म्हणजे काय, रिकाम्या जागा. फॉर द एलिमेंट्स नॉट डिस्कवर्ड टिल देन, त्याकाळी ते एलिमेंट काय झाले नव्हते, डिस्कवर म्हणजे शोध लागलेला नव्हता, तरी सुद्धा वॅकंट प्लेसेस ठेवले होते. दीज एलिमेंट्स थ्री ऑफ दीज एलिमेंट्स वेअर गिवन द नेम्स इक्का बोरॉन, इक्का ॲल्युमिनियम अँड इक्का सिलिकॉन. बघूयात आपण. बघा 44, बघा या ठिकाणी आहे की असे वॅकंट प्लेसेस ठेवलेले होते. या ठिकाणी दिसतात बघा 44, 68, 72 म्हणजे काय रिकाम्या जागा ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या ठिकाणी कोणतंही त्यांना अशी नावं देण्यात आलेली होती, परंतु ॲक्युरेट ते एलिमेंट त्यावेळी माहीत नव्हते. त्या ठिकाणी त्या एलिमेंटसाठी काय केलेलं होतं, वॅकंट प्लेसेस ठेवण्यात आलेले होते. बघा, द मेंडेलिव्ह केप्ट वॅकंट प्लेसेस इन द पिरियडिक टेबल फॉर elements not discovered till then. Three of these elements were discovered, given the name as Icka boron, Icka aluminum and Icka silicon. Icka silicon. Icka म्हणजे काय, बोरॉन सारखा. इक्का बोरॉन म्हणजे काय, बोरॉन सारखा. इक्का ॲल्युमिनियम म्हणजे ॲल्युमिनियम सारखा. आणि इक्का सिलिकॉन म्हणजे काय, सिलिकॉन सारखा. फ्रॉम द known neighbors and their atomic masses were indicated as 44, 68, 72. म्हणजे काय, त्यांना ॲटॉमिक मासेस मेंडेलिव्हने डिस्कवर करून ठेवलेले होते, शोधून ठेवलेले होते. त्यांना नावं सुद्धा दिलेले होते, इक्का बोरॉन, इक्का ॲल्युमिनियम, इक्का सिलिकॉन. नॉट ओनली दिस बट देअर प्रॉपर्टीज वेर ऑल्सो प्रिडिक्ट. फक्त ॲटॉमिक मास नाही तर त्यांच्या प्रॉपर्टीज सुद्धा त्याने काय केलेल्या होत्या, प्रिडिक्ट करून ठेवलेल्या होत्या. लॅटर ऑन दीज एलिमेंट्स वेर डिस्कवर्ड अँड नेम्ड ॲज स्कॅन्डियम, गॅलियम अँड जर्मेनियम. आणि ज्यावेळी हे एलिमेंट डिस्कवर झाले त्यावेळी त्यांना नावं देण्यात आली स्कॅन्डियम, गॅलियम अँड जर्मेनियम रिस्पेक्टिव्हली. द प्रॉपर्टीज ऑफ दीज एलिमेंट्स मॅच्ड वेल विथ दोज प्रिडिक्टेड बाय मेंडेलिव्ह. आणि मेंडेलिव्हने ज्या प्रॉपर्टीज काय केल्या होत्या, प्रिडिक्ट केल्या होत्या, अंदाज सांगितलं होता, त्या बरोबर ह्या जे पुन्हा एलिमेंट डिस्कवर केले काय, स्कॅन्डियम, गॅलियम आणि जर्मेनियम, त्यांच्या आणि मेंडेलिव्हने प्रिडिक्ट केलेल्या प्रॉपर्टीज काय होत्या, सिमिलर होत्या. लक्षात राहू देत. ड्यू टू दिस सक्सेस ऑल वेअर कन्व्हिन्स्ड अबाउट द इम्पॉर्टन्स ऑफ मेंडेलिव्ह पिरियडिक टेबल. आणि ह्या सक्सेसमुळे मेंडेलिव्हचा पिरियडिक टेबल खूप खूप इम्पॉर्टंट आहे. अँड दिस मेथड ऑफ क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्स वेअर ॲक्सेप्टेड इमिजिएटली. त्याच्यामुळे ही जी क्लासिफिकेशनची मेथड आहे ती काय केली, इमिजिएट ॲक्सेप्ट केली. बघा एक एक्झाम्पल दिलं बघा, ॲक्च्युअल अँड प्रिडिक्टेड प्रॉपर्टीज ऑफ गॅलियम. बघा गॅलियमला मेंडेलिव्हचं प्रिडिक्शन काय होतं, काय नाव दिलेलं होतं, इक्का ॲल्युमिनियम. बघा ॲटॉमिक मास 68 होतं, डिस्कवर केल्यानंतर ॲक्च्युअल किती आहे, 69.7 म्हणजे नियर आहे. डेन्सिटी 5.9, डेन्सिटी 5.94, मेल्टिंग पॉईंट लो 30.2. बघा मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ क्लोरीन ECl3, GaCl3 म्हणजे मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम होता. त्याच्यानंतर ऑक्साईडचा फॉर्म्युला सेम होता. ॲम्फोटेरिक ऑक्साईड आहे म्हणजे काय, रिॲक्ट्स विथ बोथ ॲसिड अँड बेसिस. ॲसिड आणि बेसिस दोन्ही बरोबर रिॲक्ट होतो म्हणून त्याला काय म्हणतात, ॲम्फोटेरिक ऑक्साईड्स असं म्हणतात. म्हणजे ज्या प्रॉपर्टीज मेंडेलिव्हने प्रिडिक्ट केलेल्या होत्या त्या प्रॉपर्टीज काय होत होत्या, बरोबर फिट होत होत्या. बघा देर वॉज नो प्लेस रिव्हर्स फॉर नोबल गॅसेस. या ठिकाणी नोबल गॅसेससाठी रिव्हर्स प्लेस नव्हती. बघा इन ओरिजिनल पिरियडिक टेबल. हावेवर वेन नोबल गॅसेस सच एज हेलियम, निऑन, आर्गॉन वेर डिस्कवर्ड. परंतु ज्यावेळी नोबल गॅसेस डिस्कवर केले, कोणते, हेलियम, निऑन, आर्गॉन हे काय केले, डिस्कवर केले. टुवर्ड्स द एंड ऑफ 19th century, Mendeleev created the zero group without disturbing the original periodic table in which the noble gases were fitted very well. काय केलं की त्या काळी इनर्ट गॅसेस किंवा नोबेल गॅसेस डिस्कवर झाले नव्हते, परंतु ते व्यवस्थित अरेंज झाले. कोणत्या ग्रुपमध्ये, झिरो ग्रुप मध्ये व्यवस्थित अरेंज झाले विदाउट डिस्टर्बिंग द ओरिजिनल पिरियडिक टेबल. ओरिजिनल पिरियडिक टेबलला कोणता डिस्टर्ब न करता झिरो ग्रुपमध्ये काय झाले ते
म्हणजे एकदम शेवटी त्या पिरियोडिक टेबलच्या एकदम शेवटी त्या ग्रुपमध्ये काय झाले ते व्यवस्थित अरेंज झाले. बघा, यूज युअर ब्रेन पॉवर. क्लोरीन हॅज टू आयसोटोप्स. आयसोटोप शिकलो आपण. आयसोटोप म्हणजे काय? द एलिमेंट्स हॅव्हिंग सेम ॲटॉमिक नंबर बट डिफरंट ॲटॉमिक मासेस. एकाच एलिमेंटचे वेगवेगळे ॲटम. द डिफरंट ॲटम्स ऑफ वन एलिमेंट हॅव्हिंग सेम ॲटॉमिक नंबर बट डिफरंट ॲटॉमिक मास नंबर. एकाच एलिमेंटचे वेगवेगळे ॲटम की ज्यांचे ॲटॉमिक नंबर सेम असतात परंतु ॲटॉमिक मासेस वेगवेगळे असतात. बघा, क्लोरीन हॅज टू आयसोटोप्स. क्लोरीन 35, क्लोरीन 37. देअर ॲटॉमिक मासेस 35, 37 रिस्पेक्टिव्हली. देअर केमिकल प्रॉपर्टीज आर सेम. दोघांचे केमिकल प्रॉपर्टी सेम असतात. आयसोटोपच्या वेगवेगळ्या आयसोटोपचे वेगवेगळे ॲटम असतील तरी सुद्धा केमिकल प्रॉपर्टी सेम असतात. वेअर शुड बी प्लेस्ड इन मेंडेलिव्स पिरियोडिक टेबल? इन डिफरंट प्लेसेस और इन सेम प्लेसेस. बघा, द मेंडेलिव्स पिरियोडिक टेबल आर अरेंज बाय इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर ॲटॉमिक masses. That's why the isotopes are placed in different places in Mendeleev's periodic table. हा टेबल कसा अरेंज केलेला आहे? ॲटॉमिक इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेस. ॲटॉमिक मासेस विचारात घेतले, ॲटॉमिक नंबर विचारात घेतलेले नाहीत. त्याच्यामुळे पिरियोडिक टेबल काय होणार आहेत? सेपरेटली. आयसोटोप्स काय होणार आहेत? एकाच एलिमेंटचे आयसोटोप असले तरी सुद्धा ते काय होणार आहेत? सेपरेटली काय होणार आहेत? पिरियोडिक टेबलमध्ये येणार आहेत. बघा, द पिरियोडिक table of Mendeleev's, both the isotopes chlorine would be placed in different slots or in different boxes. Mendeleev's periodic table based on fact that the properties of elements are the periodic function of their atomic masses. कशाचे फंक्शन आहे ते काय विचारात घेतले? ॲटॉमिक masses. Since chlorine 35, chlorine 37 have different atomic masses, so that be placed in different slots or different boxes. But due to their similar chemical properties, more reliable property, they placed in the same slot. आणि जर हे ठिकाणी ॲटॉमिक मासेस विचारात घेतले त्याच्यामुळे ते काय होणार आहेत? डिफरंटली प्लेस होणार आहेत पिरियोडिक टेबलमध्ये. जर आपण त्यांच्या केमिकल प्रॉपर्टी जर विचारात घेतल्या तर काय होणार आहेत? ते एकाच ठिकाणी काय होणार आहेत? एकाच बॉक्सेसमध्ये किंवा एकाच स्लॉटमध्ये काय होणार आहेत? अरेंज होणार आहेत. बघा, नेक्स्ट लास्ट पाहूयात. बघा, डिमेरिट्स ऑफ मेंडेलिव्हज पिरियोडिक टेबल. द होल नंबर ऑफ कोबाल्ट अँड निकेल इज द सेम. बघा, the whole number of atomic mass of cobalt and nickel is the same. Therefore, there was ambiguity, म्हणजे संदिग्धता regarding their sequence in Mendeleev's periodic table. लक्षात राहू देत, होल नंबर आहे ॲटॉमिक मास नंबर, तो कोबाल्ट आणि निकल्स काय येतो? सेम येतो. त्याच्यामुळं ambiguity म्हणजे संदिग्धता होती. कशाबद्दल? सिक्वेन्स, देअर सिक्वेन्स इन Mendeleev's periodic table. त्यांचा सिक्वेन्स बद्दल काय होती? संदिग्धता होती. बघा, isotopes were discovered long time after the Mendeleev's put forth in periodic table. Isotopes हे मेंडेलिव्हच्या नंतर काय केलेले आहेत? डिस्कवर केलेले, शोधलेले आहेत. As the isotopes have the same chemical properties but different atomic masses, a challenge was placed in placing Mendeleev's periodic table. आणि मेंडेलिव्हज पिरियोडिक टेबल कशावरती बेस आहे? इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेस किंवा ॲटॉमिक मासेसवरती बेस आहे. त्याच्यामुळे ज्यावेळी आयसोटोप्स डिस्कवर झाले की ज्यांचे ॲटॉमिक नंबर सेम असतात परंतु ॲटॉमिक मासेस वेगवेगळे असतात एकाच एलिमेंटचे, ते ह्या ठिकाणी त्यांना प्लेस करणं किंवा त्यांना ह्या ठिकाणी अरेंज करणं हे काय होतं? एक चॅलेंज. हे त्यांना प्लेस करणं हे काय होतं? चॅलेंज होतं. आयसोटोप्स वेर डिस्कवर्ड लॉंग आफ्टर मेंडेलिव्हज पुट फॉर द पिरियोडिक टेबल ॲज आयसोटोप्स हॅव्हिंग द सेम केमिकल प्रॉपर्टीज बट डिफरंट ॲटॉमिक मासेस. अ चॅलेंज वॉज placed in placing them in Mendeleev's periodic table. Isotopes जरी एकच एलिमेंट असलं, केमिकल प्रॉपर्टी जरी वेगवेगळे असल्या तरी ॲटॉमिक मासेस कसे होते? त्यांचे वेगवेगळे होते. त्याच्यामुळे त्यांना या ठिकाणी प्लेस करणं आहे मेंडेलिव्हच्या पिरियोडिक टेबलमध्ये त्यांना अरेंज करणं हे काय होतं? जरा अवघड होतं. वेन एलिमेंट्स आर अरेंज्ड इन इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ ॲटॉमिक मासेस, द राईज इन ॲटॉमिक मास वॉज नॉट अपिअर टू बी युनिफॉर्म. इथे लक्षात, राईज ऑफ ॲटॉमिक मास, जसं ॲटॉमिक मास वाढतं हे काय युनिफॉर्म नाही आहे. युनिफॉर्म म्हणजे काय? दोन ॲटॉमिक मासेसच्या मध्ये बराच गॅप शिल्लक राहतो. बघा, इट वॉज नॉट पॉसिबल देअर फॉर टू प्रिडिक्ट हाऊ मेनी एलिमेंट्स कुड बी डिस्कवर्ड बिटवीन देम टू हेवी मेटल. दोन हेवी मेटल घेतले तर त्याच्या दोन हेवी मेटलच्या मध्ये काय राहतो? ॲटॉमिक मासचा डिफरन्स राहतो. ह्या दोन हेवी मेटलच्या मध्ये किती एलिमेंट बसू शकतील? लक्षात, हे काय सांगता येत नाहीये. त्याच्यामुळे ॲटॉमिक मासेसवरती अरेंज करताना हा प्रॉब्लेम येतोच की दोन एलिमेंटच्या मध्ये किती अजून एलिमेंट डिस्कवर होतील हे सांगता येणार नाहीये. बघा, नेक्स्ट पोझिशन ऑफ हायड्रोजन. हायड्रोजन सोर्स सिमिलॅरिटी
हायड्रोजन शो सिमिलरिटी विथ हॅलोजन, ग्रुप नंबर 7. बघा हायड्रोजन काय करतो, हॅलोजन बरोबरही, हॅलोजन बरोबरही म्हणजे काय, हॅलोजन कोणते आहेत, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमिन, हे काय आहेत, हॅलोजन आहेत. हा हायड्रोजन काय करतो, या हॅलोजन बरोबर म्हणजे ह्या 7 नंबर 1 2 3 4 5 6 7 7 नंबर ग्रुपमध्ये असणाऱ्या हॅलोजन बरोबरही सिमिलरिटी दाखवतो. आणि बघा अल्कली मेटल्स आहेत ह्यांच्याबरोबर सुद्धा काय करतो, सिमिलरिटी दाखवतो. दोघांबरोबर दाखवतो, अल्कली मेटल आणि कशाबरोबर, हॅलोजन बरोबर, दोघांबरोबर काय करतो, सिमिलरिटी दाखवतो. लक्षात राहू देत. हा प्रॉब्लेम मॉडर्न पिरियोडिक टेबलमध्ये सुद्धा आहे की हायड्रोजनला फिक्स पोझिशन कोणच देऊ शकलेलं नाहीये. हायड्रोजन सोर्स सिमिलरिटी विथ हॅलोजन, ग्रुप नंबर 7. फॉर एक्झाम्पल द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ हॅलोजन, हॅलोजनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय असतो, बघा इज H2 वाईल द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ फ्लोरीन अँड क्लोरीन इज F2Cl2. लक्षात राहू देत. F2Cl2 या ठिकाणी आहे बघा, H2Cl2 हे कशाचे आहेत, काय आहेत हे कशाचे आहेत, मॉलिक्युलर फॉर्म्युले, Cl2 Br2, येते लक्षात. F2 हे हॅलोजनचे मॉलिक्युलर फॉर्म्युले आहेत. हे मॉलिक्युलर फॉर्म्युले जर घेतले तर ह्याचा हायड्रोजनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय H2 आहे. त्याच्यामुळे तो कशाबरोबर सिमिलरिटी दाखवतो, हॅलोजन बरोबर. हॅलो मीन्स साल्ट फार्मिंग, साल्ट तयार करतात म्हणून ह्याला हॅलोजन्स म्हणलेलं आहे. बघा सिमिलरिटी इन देअर केमिकल प्रॉपर्टीज इन हायड्रोजन अँड अल्किल मेटल. परंतु केमिकल प्रॉपर्टीज जर घेतल्या तर ते केमिकल प्रॉपर्टीज कशाबरोबर कशासारख्या असतात, त्याच्या कशासारख्या असतात, अल्कली मेटल्स बरोबर, अल्कली मेटल्स बरोबर म्हणजे लिथियम सोडियम सारख्या काय असतात, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज असतात. बघा हायड्रोजन शो सिमिलरिटी विथ हॅलोजन. फॉर एक्झाम्पल द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ हायड्रोजन इज H2 while the molecular formula of fluorine chlorine is F2Cl2 respectively. In the same way, there is a similarity in the chemical properties of hydrogen and alkali metals. म्हणजे ग्रुप फर्स्ट मधले there is a similarity in the molecular formula of compounds of hydrogen alkali metal Na, K, etc. formed with chlorine and oxygen. On considering the above properties, it cannot be decided whether the correct position of hydrogen in the group of alkyl metal or in the group of halogen. साधं सोपं काय लक्षात ठेवायचं, the hydrogen shows properties like halogen gases and alkali metals. That's why the Mendeleev failed to give correct पोझिशन टू हायड्रोजन. त्याच्यामुळे मेंडेलिव्ह हायड्रोजनला करेक्ट पोझिशन देऊ शकला नाहीये. बघा लक्षात राहू देत. बघा सिमिलरिटी इन हायड्रोजन आणि अल्कली मेटल. बघा कंपाऊंड्स ऑफ H, HCl, H2O, H2S, कंपाऊंड्स ऑफ Na, NaCl, Na2, Na2S. बघा एलिमेंट्स मॉलिक्युलर फॉर्म्युला H2Cl2, कंपाऊंड विथ मेटल NaH, NaCl, कंपाऊंड्स विथ नॉन मेटल CH4, Cl4. लक्षात राहू देत. म्हणजे काय, हायड्रोजन आणि हॅलोजन बरोबर काय दाखवतो, तो सिमिलरिटी दाखवतो. सिमिलरली हायड्रोजन आणि अल्किली मेटल, हायड्रोजन अल्किली मेटल बरोबर सुद्धा सिमिलरिटी दाखवतो. त्याच्यामुळे करेक्ट पोझिशन त्याला मेंडेलिव्ह देऊ शकले नाहीत. बघा यूज युअर ब्रेन पॉवर यूज करा. राईट द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ ऑक्साइड्स ऑफ द फॉलोइंग एलिमेंट्स बाय रेफरिंग द मेंडेलिव्ह पिरियोडिक टेबल. काय करायचे, त्यांचे ऑक्साइडचे फॉर्म्युले लिहायचे. लक्षात 1-2 लिहूयात आपण. त्यानंतर राईट द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ कंपाऊंड्स ऑफ द फॉलोइंग एलिमेंट्स विथ हायड्रोजन बाय रेफरिंग द मेंडेलिव्ह पिरियोडिक टेबल. हायड्रोजन बरोबर काय करायचे, ह्यांचे नावं लिहायचे, ह्यांचे कंपाऊंड तयार करायचे. बघा पहिल्यांदा काय आहे, कार्बन आणि सल्फर, आणि या ठिकाणी सोडियम आणि सिलिकॉन आहे. सोडियम आणि सिलिकॉनचे काय करायचे आपल्याला, बघा ऑक्साइड्स ऑक्साइडचे फॉर्म्युलेचे एवढे 2 लिहूयात. बघा सोडियम आणि सिलिकॉन. बघा या ठिकाणी सगळ्यात सोपं आहे. सोडियम कुठं आहे, ग्रुप नंबर फर्स्टमध्ये आहे. R2 लिहिलेलं आहे. R म्हणजे काय, हा जो एलिमेंट इथं लक्षात. बघा तर काय येणार इथं, ऑक्साइड फॉर्म्युला आहे Na2O. सिलिकॉन या ठिकाणी आहे. या ठिकाणी काय ऑक्साइड फॉर्म्युला R2. R म्हणजे हे एलिमेंट, काय लिहिणार SiO2. त्यानंतर आपल्याला कार्बनचा कार्बनचं काय लिहायचं आहे आपल्याला, हायड्रोजन बरोबरचा फॉर्म्युला लिहायचा आहे. कार्बनचा कशाबरोबर, हायड्रोजन बरोबर लिहायचा आहे. तो एकदा लिहूयात. बघा किंवा हायड्रोजन बरोबर लिहायचं सुद्धा काय आहे, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही आहे. बघा तुम्ही हायड्रोजन सुद्धा लिहू शकता. बघा या ठिकाणी क्लोरीन आहे, काय RH4 आहे. RH4
4 आहे तर काय करणार, आर म्हणजे हे इलेमेंट काय येणार CH4, काय येणार CH4 कार्बन आहे इथे लक्षात, RH4 लिहिलेलं आहे, आर म्हणजे काय इलेमेंट काय येणार CH4. आणि दुसरं सल्फर बरोबर बघा या ठिकाणी सल्फर आहे काय लिहिणार SH2, काय येणार SH2. म्हणजे काय करायचं आहे, फक्त इलेमेंट ह्या आरच्या ठिकाणी काय ठेवायचे आहेत आपल्याला, इलेमेंट ठेवायचे आहेत आणि हायड्रोजन आणि ऑक्सिजन म्हणजे हायड्रेट्स आणि ऑक्साईड्स आपण काय करू शकतो त्यांचे तयार करू शकतो. सोपं आहे, जास्त काय अवघड नाही आहे. ह्या ठिकाणी थांबूयात, मॉडर्न पिरियडिक टेबल घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात. थँक्स फॉर वॉचिंग. जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.